केशरी आणि लाल फुलांचा जेव्हा ऐकले बहर, केशरी आणि लाल फुलांचा जेव्हा ऐकले बहर, डोळ्यात माझ्या नाचतो रे मनमोहन. माळराणी माळराणी फुलला मनमोहन, माळराणी माळराणी फुलला मनमोहन, लावणी त्याची पाहून नाचतो तो मनमोहन, नाचतो तो मनमोहन. वैशाखाच्या उन्हाळ्यातही पिंड रंग उघडतो, वैशाखाच्या उन्हाळ्यातही पिंड रंग उघडतो, रांगोळी बघा थवा पक्ष्यांचा बसतो, थवा पक्ष्यांचा बसतो. नभी नाचती नाचती केशरींनी लाल फुले, नभी नाचती नाचती केशरींनी लाल फुले, त्यांच्या छत्रछायेखाली खेळती रे लहान मुले, खेळती रे लहान मुले. रंगढंग झाडांना पोषक, रंगढंग उधळती, चौतन्याचे वाहे वाली पक्षी मधुर गीत गाती, पक्षी मधुर गीत गाती. ऋतू बदलतो कुश, चौतन्याचे पडते चालणे, ऋतू बदलतो कुश, चौतन्याचे पडते चालणे, ओठी म्हणते तेव्हा मोहराचे गाणे, मोहराचे गाणे. वा काय सुंदर शब्द आहे. ऋतू बदलतो कुश, चैत्राचे पडते चालणे, ऋतू बदलतो कुश, चैत्राचे पडते चालणे, ओठी उमलते तेव्हा गुलमोहराचे गाणे, ओठी उमलते तेव्हा गुलमोहराचे गाणे. मेळघाट हा निसर्गरम्य परिसर आहे आणि हजारो वृक्षांची नवे लाखो वृक्षांची पायंडली या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. वसंत ऋतूला जेव्हा आगमन होते तेव्हा पळस फुललेला असतो, मावा फुललेला असतो, पळस फुललेला फुललेला जीव फुललेला फुललेला, पळस फुललेला फुललेला जीव फुललेला फुललेला, राणी जसा पुरी गुलाल फेकला, राणी जसा पुरी गुलाल फेकला. यानंतर कुमारी विजया विनोद महारे या ठिकाणी येणार आहे. एक कविता घेऊन बाबूल गावाची. नमस्कार, माझे नाव विजया विनोद महारे, मी मातोश्री महिनाबाई पुणे विद्यालय आळसूर इथे इयत्ता 8वी मध्ये शिकत आहे. मी तुम्हाला बाबूल ही कविता सादर करून दाखवणार आहे. पिवळे फुले आली ग बाबूल हसे गाली ग, पिवळे फुले आली ग बाबूल हसे गाली ग, बाई बुट्टेदार शालू, बाई बुट्टेदार शालू, बोले प्रेमाची बोली ग, बोले प्रेमाची बोली ग, वारा करतो दंगा ग पाखरे घालती पिंगा ग, वारा करतो दंगा ग पाखरे घालती पिंगा ग, मनमोहक तिचे नृत्य खेळई बाई रंगा ग, मनमोहक तिचे नृत्य खेळई बाई रंगा ग, हिरवी हिरवी पाने ग अंधरी तिच्या राने ग, हिरवी हिरवी पाने ग अंधरी तिच्या राने ग, लावण्य तिची पाहुणी आभार झाले दिवाणे ग, लावण्य तिची पाहुणी आभार झाले दिवाणे ग, शालूवरी हिरव्या ग पिवळ्या फुलांची नक्षी ग, शालूवरी हिरव्या ग पिवळ्या फुलांची नक्षी ग, फांदी फांदीवरी तिच्या विविध रंगाचे पक्षी ग, फांदी फांदीवरी तिच्या विविध रंगाचे पक्षी ग. धन्यवाद. पिवळी फुले आली ग बाबूल असे गाली ग, पिवळी फुले आली ग बाबूल असे गाली ग, बाई बुट्टेदार शालू, बोले प्रेमाची बोली ग, बोले प्रेमाची बोली ग. वा क्या बात आहे. अशी उत्स्फूर्तपणे दाद या कवितेला मिळते आहे. आणि हे बाबूल जेव्हा तिला पिवळी फुले येतात तेव्हा आमच्या आदिवासी महिला ते फुलं आपल्या डोक्यामध्ये वेणीमध्ये गुंतात, कानामध्ये सुद्धा तोरण फुलवून त्याचा उपयोग घेतात. बकरीचा चारा म्हणून बाबूलचा हा बकरी मस्त करते, पण जेव्हा तिला पिवळी फुले येतात ती एखाद्या गौरीसारखी आपल्याला दिसते. बाबूलचं वर्णन या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे. यानंतर या ठिकाणी येत आहे झाडांच्या रानात फुलांच्या बनात ही कविता सादर करायला कुमारी पूनम संजय पासपोर. सर्वांना नमस्कार. माझे नाव पूनम संजय पासपोर, वर्ग 9. माझ्या शाळेचे नाव मातोश्री महिनाबाई ढोणे विद्यालय आळसूर. मी आज आपल्यासमोर एक कविता सादर करणार आहे. कवितेचे नाव झाडांच्या रानात फुलांच्या बनात. झाडांच्या रानात फुलांच्या बनात, इंद्रधनुष्य नाचे निळ्या अंबरात, इंद्रधनुष्य नाचे निळ्या अंबरात, झुळं झुळं वाहे रानातला घरा, झुळं झुळं वाहे रानातला घरा, सुगंध उधळे चंदनाचा फोरा, सुगंध उधळे चंदनाचा फोरा, वाऱ्या जागत आलं झाडे ग नाचती, वाऱ्या जागत आलं झाडे ग नाचती, जाई जुई चंपा वेली ग लाजती, जाई जुई चंपा वेली ग लाजती, दाही दिशात ग मातीचा सुवास, दाही दिशात ग मातीचा सुवास, रान वाटेवरी फुलांची गरास, रान वाटेवरी फुलांची
भूवारी. धन्यवाद. जंगल सागाच सागाच जंगल सागाच सागाच मेरे घाटच्या वाघाच जंगल सागाच सागाच मेरे घाटच्या वाघाच. धरतीवरचा स्वर्ग म्हणजे आपला सातपुडा पर्वत आणि या प्रदेशामध्ये वाघ राहतो. एका जगामध्ये वाघ हा पाणी दुर्मिळ होत चाललेला आहे आणि त्याचं दर्शन आपल्याला मुक्तपणे जर कुठे होत असेल तर आपल्या सातपुडा पर्वतामध्ये, मेळघाटमध्ये, नरनाळा परिसरामध्ये, चिखलदरा परिसरामध्ये. आणि म्हणून आपण कवितेवर प्रेम केलं पाहिजे, जीवनावर प्रेम केलं पाहिजे. मंगेश माडगावकर म्हणतात की या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या ओठांनी चुंबन घ्यावी हजारदा ही माती, या ओठांनी चुंबन घ्यावी हजारदा ही माती. अनंत मरणे झेलून घ्यावे इथल्या जगण्यासाठी, इथल्या जगण्यासाठी. इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे, इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे. या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. यानंतर या ठिकाणी येत आहे अनिकेत वानखडे. वानखड्या विद्यार्थी सागर डोंगरी फुलतो. मित्रांनो, सातपुडा पर्वतामध्ये सागाची झाडं विपुल प्रमाणात आढळतात. साग हा सूर्यासारखा वृक्ष आहे, त्याचं फर्निचर हजारो वर्ष निघते आणि जगामध्ये दुर्मिळ असणारा साग लाखोंच्या संख्येने आपल्याला सातपुडा पर्वतामध्ये पाहायला मिळतो. या ठिकाणी या कृतीमधून सागाचं महत्व सांगणार आहे अनिकेत वानखडे. सागर डोंगरी फुलतो, सागर डोंगरी फुलतो. माझे नाव अनिकेत सुमेध वानखडे. मी आज तुमच्यासमोर कविता सादर करणार आहे. सागर डोंगरी फुलतो. घुंगरू पायाला बांधून झाडे सागाची नाचती, घुंगरू पायाला बांधून झाडे सागाची नाचती. नाना रंगाची पाखरे गाणे निसर्गाची गाती, गाणे निसर्गाची गाती. मातीला मिठीत घेऊन, मातीला मिठीत घेऊन सागा उंच उंच वाढतो, मातीला मिठीत घेऊन सागा उंच उंच वाढतो. पाने त्याची हातभार विश्रांती भागोबा घेतो, विश्रांती भागोबा घेतो. जेव्हा येते वर्षाराणी फुलांनी ललबलतो, जेव्हा येते वर्षाराणी तेव्हा फुलांनी बलबलतो. ऋतूंचा होतो सखा चैतन्याने सळसळतो, चैतन्याने सळसळतो. बीज तयारचे टाणक, बीज तयारचे टाणक दगडातून उगवतो. सुवर्ण सम हा वृक्ष वर्षानुवर्ष जगतो, वर्षानुवर्ष जगतो. सात पुढ्याचे अरण्य, सात पुढ्याचे अरण्य सागाचे आणि वाघाचं, सात पुढ्याचे अरण्य सागाचे आणि वाघाचं. घरे गंधर आणि बघा नृत्य देखण्याचे मोराचे, नृत्य देखण्याचे मोराचे. वारा डुलतो झुलतो सागर डोंगराची फुलतो, वारा डुलतो झुलतो सागर डोंगराची फुलतो. गंध रानाचा रानाचा दाही दिशाकडे जातो, दाही दिशाकडे जातो. धन्यवाद. झाडांनो, सागाच्या झाडाचं महत्व या कवितेमधून आपल्याला सांगितलेलं आहे. सकाळच्या उजाड्या सोहळ्यामध्ये सावरकर, आमदार सावरकर यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी पिंपळ वृक्ष असेल, त्या ठिकाणी वड वृक्ष असेल तर तो कापू नये. याच्याकरता आम्ही एक विधेयक आणणार आहोत. त्यांचं अभिनंदन. कारण साग, वड, पिंपळ, उंबर ही भारतीय वृक्ष आहेत आणि डेरेदार वृक्ष आहेत. प्राचीन काळापासून याचं महत्व आहे, औषधी महत्व आहे. यांचं आपण जतन केलं पाहिजे. यानंतर कुमारी श्रेया विजय वानखडे या ठिकाणी कविता सांगणार आहे. रामायण महाभारत या ग्रंथामध्ये ज्याचा उल्लेख आहे असा पिंपळ, ज्याला स्वर्णवृक्ष सुद्धा आपल्याला म्हणतो. या ठिकाणी श्रेया विजय वानखडे ही विद्यार्थिनी येत आहे पिंपळ वृक्ष कविता सादर करायला. नमस्कार, मी श्रेया वानखडे. मी आपल्यासमोर पिंपळ ही कविता सादर करून दाखवणार आहे. सळसळ पिंपळाची दुरून येते रे कानी, सळसळ पिंपळाची दुरून येते रे कानी. पवनाच्या तालावरी नाचतो रे मोरावानी, पवनाच्या तालावरी नाचतो रे मोरावानी. गावागावात पिंपळ पिंपळा खाली रे वारा, गावागावात पिंपळ पिंपळा खाली रे वारा. वैशाख मनव्यातही वारा वाहे थंडागार, वैशाख मनव्यातही वारा वाहे थंडागार. मजबूत फांद्यावरी झेलतो तो आभाळाला, मजबूत
झाडासारखा देव नाही जगात कोणता, करतो प्राण अर्पण तेही हसता हसता, करतो प्राण अर्पण तेही हसता हसता. रामायण महाभारत